गडावर कचरा टाकू नका, घर किल्ले वाचवा, निसर्ग वाचवा, प्लॅस्टिकचा वापर कमी करा, मुलगा मुलगी भेदभाव करू नका, झाडे लावा, झाडे जगवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जय सोसोबर. गणपती भूपती गजाश्वपती अशोडान जागृता नाया रंकाय मंडित क्षत्रिय कुलवंता श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.